आयटी कंपनी अन्नपूर्णा टेकसोर्स आणि गोसोर्स या उद्योग समूहाच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला। माझगाव उद्योगनगर इथं हा सोहळा पार पडला। पहिल्या टप्प्यात 45 स्थानिक युवकांना रोजगार दिल्यानंतर या माध्यमातून आणखीन 65 स्थानिक तरुण-तरुणींना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे। याचा लाभ स्थानिकांनी घ्यावा असं आवाहन अन्नपूर्णा टेकसोर्सच्या सीईओ अन्नपूर्णा कोरगावकर, गोसोर्सचे सीईओ संतोष कांसे यांनी केलं आहे। माझगाव इथं अन्नपूर्णा टेकसोर्स आणि गोसोर्सच्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं। सुरुवातीला श्रीरंग मंजुनाथ आचार्य, ॲडव्होकेट पुष्पलता कोरगावकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं। तसेच गोसोर्सचे डेव्हिड क्लेमन्स, हेन्सल डोब्स, सीईओ डेरिक पर्किन्स आदींच्या हस्ते फीत कापून नव्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं। दुसऱ्या टप्प्यात जवळपास 65 स्थानिक तरुण-तरुणींना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे। या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं। यावेळी गोसोर्स मॅनेजिंग पार्टनर डेव्हिड क्लेमन्स, हेन्सल डोब्स, सीईओ डेरिक पर्किन्स, अन्नपूर्णा टेकसोर्सच्या सीईओ अन्नपूर्णा कोरगावकर, गोसोर्सचे सीईओ संतोष कांसे, व्हीपी नटवर शर्मा, सीओओ राहुल मिश्रा, अन्नपूर्णा टेकसोर्सचे प्रोप्रायटर ऐश्वर्या कोरगावकर, भिकाजी कांसे, ॲडव्होकेट पुष्पलता कोरगावकर, श्रीरंग मंजुनाथ आचार्य, अखिलेश कोरगावकर, प्रसाद कोरगावकर, व्यंकटेश शेठ आदी उपस्थित होते। या निमित्तानं विविध स्तरातील मान्यवरांनी कोरगावकर कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या। स्थानिक युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी घेतलेल्या मेहनतीबद्दल कौतुक केलं। यावेळी माझगावचे सरपंच डॉक्टर अर्चना सावंत, युवा नेते दिनेश गावडे, अजय सावंत, मोहन शेठ, कृष्णा शेठ, विराग मडकईकर, अवधूत नाटेकर, संतोष सावंत, दया परब आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती। माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी ऑनलाईन पद्धतीनं या सोहळ्यास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।